सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। देवगड तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी RJ पवार यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली वाळूच्या ओव्हरलोड डंपर वाहतुकीवर कारवाई इळये पाठथर सडा इथं करण्यात आली आहे। देवगड इळये पाठथर सडा इथं पहाटे वाळूच्या डंपरवर कारवाई करण्यात आली। देवगड येथील वाढत्या अपघातांचं प्रमाण लक्षात घेता ओव्हरलोड तसेच भरधाव वेगातील वाहनांना प्रतिबंध करण्याची गरज होती। तसेच अपघात भविष्यात होऊ नये यासाठी उपाययोजना करण्याचीही गरज आहे। मालवण तालुक्यातील कालावल वायंगणी येथील खाडीतून देवगड इथं मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या वाळूची वाहतूक केली जाते। या गाड्या वाळू भरण्यासाठी जात असताना भरधाव वेगात असतात, त्यामुळे याला पोलीस, महसूल, RTO विभागानं पायबंद घालण्याची गरज होती। याबाबत प्रशासनाकडूनही तातडीनं कार्यवाही झाल्याचं पहाटेच्या कारवाईत दिसून येत आहे। इळये पाठथर सडा इथं 4 डंपर अवैध रीतीनं वाळूची वाहतूक करत आढळून आले। पहाटेला अडवून त्यांना ताब्यात घेण्यात आलं। ही वाहनं कालावली येथून वाळू घेऊन देवगड इळये पाठथर सड्याच्या दिशेनं वाळू वाहतूक ओव्हरलोड करत येत असल्याचं महसूल विभागाच्या निदर्शनास आलं। महसूल विभागानं याची गंभीर दखल घेऊन देवगडचे तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी रमेश पवार यांनी या वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू केली। हे वाळू वाहतूक करीत असलेले डंपर देवगड तहसील परिसरात उभे करून ठेवण्यात आले होते। रमेश पवार यांच्या उपस्थितीत दहिभाव तलाठी नाडे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।